नमस्कार, रुचकर मेजवानीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे। आजकालचा ट्रेंड आहे रॅप। लहान मुलांना फार आणि मोठ्यांना सुद्धा रॅप आवडायला लागलेले आहेत। तर म्हटलं आता आपण आपल्या घरच्या घरीच रॅप करूया आणि तो पण मी तुम्हाला दाखवणार आहे। आपल्याकडे चपात्या उरतात ना त्यापासून, आणि ते पण 2 प्रकारचे। तर चला सुरुवात करूया। आता आपण एक चपाती घेऊया आणि त्याला थोडंसं बटर लावून घेऊया। ही ना अशी थोडीशी कट करून घ्यायची अगोदरच। आता आपण सगळीकडे आधी चीज आवडीचा तो किसून घेऊया। आता आपण ह्यावर थोडासा बटाटा कापून घालूया। त्याच्यावरती थोडंसं मिक्स हर्ब टाकायचं आहे आणि मग तो असा फोल्ड करायचा आहे। त्याच्यानंतर इथे थोडासा कांदा घालूया आपण। त्याच्यावर पुन्हा थोडंसं मिक्स हर्ब। यात तुम्हाला पोळीला जर मिओनीज लावायचं असेल तर तुम्ही लावू शकतात। आणि इथे आता आपण टोमॅटो, काकडी, थोडीशी शिमला मिरची आणि पुन्हा त्याच्यावर चीज किसायचं आहे आपल्याला आणि तो पुन्हा असा फोल्ड करायचा आहे। आणि आता आपल्याला हे बटरवर थोडंसं शेकून घ्यायचं आहे। बटर टाकूया थोडंसं आणि बटर वितळून देऊया। बटर वितळलेलं आहे। आता आपण हे सगळीकडे छान असं पसरून घेऊया। दोन्ही साईडनी करायचं आहे आपल्याला। दोन्ही साईडने असा कुरकुरीत असा आपल्याला शेकून घ्यायचं आहे बटरवरती। हा झालेला आहे। आपण आता हा काढून घेऊया आणि अशाच प्रकारे आपण दुसरा करून घेऊया। हा पण झालेला आहे। आता मी तुम्हाला दुसरा प्रकार दाखवते। शिळी पोळी घ्यायची आहे आणि त्याला सगळ्यात प्रथम बटर लावायचं आहे। त्यानंतर चीज सगळीकडे किसायचं आहे आपण। त्यानंतर थोडीशी काकडी, त्यावर थोडासा कांदा, मिक्स हर्ब्स घालायचे आहे। चिली फ्लेक्स सकट घातलेलं आहे मी। थोडासा बटाटा उकडलेला आहे। त्यानंतर टोमॅटो, परत मिक्स हर्ब्स घालायचे थोडेसे, शिमला मिरची थोडीशी, पुन्हा थोडंसं चीज घालायचं आहे आणि आता हे फोल्ड करायचे। ह्याच्यात तुम्हाला टोमॅटो सॉस पाहिजे तर घालू शकतात, पण मी भरून घालते नेहमी पण। आणि पुन्हा हा आपल्याला गरम करायचं आहे। थोडंसं बटर घालूया, वरतीही लावूया थोडंसं। आता हे होऊन द्यायचं एका साईडनी आणि मग दुसऱ्या साईडनी करायचं आपल्याला। अशा प्रकारे आपले दोन्ही रॅप तयार आहेत। आता हा पलटून घेऊया। छान असा कुरकुरीत झालेला आहे। हा पण काढून घेऊया आपण। अशा प्रकारे आपण हा लेफ्ट ओव्हर चपात्यांपासूनचा रॅप बनवलेला आहे। आता चपात्या जर शिल्लक राहिला तर नुसता चपात्याचा लाडू किंवा फोडणीची चपाती करायची नाही, तर हा प्रकारही करायचा आहे। मला कमेंट्समध्ये कळवायचं आहे आणि अशाच छान छान रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे।